तू एक कविता वाचन पण खूप सुंदर करते. मध्यंतरी खूप व्हायरल झालं होतं ते. तर मला असं वाटतं एक माझ्यासाठी छान कविता वाचून. हो, एक छोटा किस्सा सांगते. मिलिंद इंगळे आणि किशोर कदम आमचे खूप चांगले मित्र आहेत आणि त्यांच्या गारवा अल्बमला 25 वर्ष झाली आताच. आणि एक कविता सादर करतात. मी म्हंटल मी नक्की येईन, पण किशोरला म्हणावं माझ्यासाठी नवीन कविता लिही तरच मी येणार, नाहीतर मी काही येणार नाही. ते अशाच कविता मी का सादर करू. आणि किशोरला म्हटलं तू लिहिणार नसशील कविता, किशोर म्हणजे सौमित्र, जर लिहिणार नसशील कविता तर मी दुसऱ्या कवीची कविता म्हणेन तुझ्या कार्यक्रमात. असं मी त्याला दम दिल्यावर किशोरनी त्याची जी खूप लोकप्रिय कविता आहे बघ माझी आठवण येते का, याचं एक फिमेल व्हर्जन केलं. कारण मी त्याला अशी पिन मारली की अशा कविता तू फक्त पुरुषाच्या भूमिकेतून कशा काय लिहू शकतोस, बायकांना सुद्धा आठवणी येतात अरे, त्यांच्या पण असं काही कधी कोणाबद्दल वाटलेलं असतं किंवा वाटत असतं आणि त्यांना पण आठवणी येते, ह्याच्याबद्दल का नाही लिहित तू. तर त्यांनी मला ती कविता खरंच लिहून पाठवली आणि ती कविता त्यांनी मला अर्पण केली असं आपण म्हणूया. तर ती कविता मी सादर करते. सौमित्र किशोर कदम याची खूप प्रसिद्ध कविता बघ माझी आठवण येते का, त्या कवितेला दिलेलं हे प्रत्युत्तर आहे. तुझी आठवण येते का, तुझी आठवण येते का, नाही येत. खरं सांगू, नाही येत, नाही येत तुझी आठवण. तरी कुठून तरी दरवर्षी येतच राहतं कानावर तुझ्याच आवाजात बघ माझी आठवण येते का. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून कुणास ठाऊक कुठून आला की आपोआप जूनचं पान फडफडू लागतं आणि काळीच धडधडू लागतं. आता कुठूनही येईल तुझा आवाज, फैज अहमद फैज सारखाच, की मुझसे पहली सी मोहब्बत मेरे महबूब ना मांग, पण सांग एकदाच सांग येते तुला माझी आठवण येते. जानेवारीत नाही म्हणेन, फेब्रुवारीत पुन्हा टाळीन, मार्च म्हणजे इयर एंडिंग, पैशासोबतचं माझं बॉन्डिंग, एप्रिल नवा नवी सुरुवात, पण मे महिना करील घात. मग येईल जून 7, येईल भरून आभाळवर, हलकीच एखादी येईल सर. नवऱ्याला तेव्हा फोन करीन, उगाच लटकं त्याला म्हणेन येऊ नकोस सतत उशिरा रे. असेल माझ्या मनात तेव्हा आपलंच जुनं सहेला रे. 25 वर्ष झाली तरी किशोरी त्यांचा स्वर तोच, सोनं स्वरात रोज रोज, स्वरांमधलं अर्थ तेच, समेवरती पुन्हा पुन्हा किती वर्ष तीच ठेच. बघ माझी आठवण येते का, दरवर्षी कुठून तरी येतच राहतं कानावर बघ माझी आठवण येते का. दरवर्षी कुठून तरी येतच राहतं कानावर, पावसाळ्याचा पुन्हा एकदा मनावरती चढतो थर. उमजत नाही जरा तरी मनात हलचल होते का, पाऊस आल्यावरती तरी चलबिचल होते का. कळत नाही खरंच आता तुझी आठवण येते का. तू आठवलास म्हणजे पाऊस मला आठवणार, सरी सरी सोबत पुन्हा निरोप तू पाठवणार, तिकडे कालिदासासारखा तू फक्त मिरवणार, घरी बसल्या बसल्या मला फक्त तू फिरवणार. बघत बसणार अस्वस्थाचा ढग मी होते का. खरंच सांगते कळत नाही तुझी आठवण येते का. जिथे सतत पाऊस असतो म्हणूनच तिथे आले, पाऊस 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 सारा ढगांसकट प्याले. आता माझ्यासाठी सारे ऋतू एक झाले, खरंच आता आठवत नाही काही झाले गेले. प्रत्येक ऋतूत शोधत राहते मन कुठे दुखते का. खरंच सांगते कळत नाही तुझी आठवण येते का.